मीटरच्या दिशेने जाताना दिसेल. त्यामुळे जर काही ते रुद्र स्पोर्ट्स संघ विजय झाला तर मात्र गणित गोलंदाजाचं नाव कृष्णा, स्ट्राईकला अजिंक्य, नॉन स्ट्राईकला ओमकार केदार. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. पहिला शॉर्ट पिचला चेंडू हाताळला गेला. चांगलं क्षेत्ररक्षण केलं गेलं रोशन याच्याकडून. 4 धावा नक्कीच वाचवलं गेलं पहिल्या चेंडूवरती. कारण या सामन्याचा देखील गणित विचार केला तर जय भैरी संघ जर का इथं विजयी होताना दिसला तर मात्र नक्कीच सुपर षटकामध्ये सामना जाताना दिसेल. कारण रुद्र स्पोर्ट्स संघ देखील 3 सामने विजयी होताना दिसेल. इथे पुन्हा एकदा सामना करेल अजिंक्य. 4 धावा नक्कीच येताना दिसत आहेत. काही कॉम्बिनेशन दिसलं नाही दोन्ही क्षेत्ररक्षकांमध्ये. या 4 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 5 धावा. नक्कीच ओमकार शेलार नाराज असणार कारण संघाने एवढी खराब कामगिरी केली गेली. पुन्हा एकदा 4 धावा. आता मात्र नक्कीच जय भैरीला सपोर्ट करताना दिसतील सूरज भुते. समालोचन कक्षामध्ये यायचं लगेच. माईकची धुरा सांभाळायची. सूरज भुते लगेच यायचं आणि नक्कीच चांगल्या दिशेने जाताना दिसतोय अजिंक्य भुते. चांगले फटके खेळताना दिसला. या चेंडूवरती देखील या 4 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसली 9 धावा. कारण इथे धावा जमा करणं गरजेचं असेल कारण हा सामना जिंकणं गरजेचं आहे जय भैरी संघाला. कारण जर का पराजय झाला तर नक्कीच स्पर्धेच्या बाहेर जाताना दिसेल जय भैरी भुतेवाडी संघ. परंतु हा सामना जिंकणं गरजेचं आहे. ते मात्र पुन्हा एकदा सामना केला जाईल. 4 धावा. या चेंडूवरती देखील चांगले फटके खेळले जात आहेत अजिंक्य भुते याच्याकडून. 4 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 14 धावा. अजून देखील पहिल्या षटकातील 2 चेंडू शिल्लक असतील. धावसंख्या 14 धावा. चला नक्कीच 14 धावांपर्यंत मजल मारले गेले आतापर्यंत. पहिल्या षटकाचा विचार केला तर अजून देखील 2 चेंडू येताना दिसतील. पुन्हा एकदा सामना करेल. पुन्हा एकदा कार्पेटला चेंडू खेळला गेला अजिंक्य याच्याकडून. ही फलंदाजी करणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण चेंडूचा विचार केला तर जीपीएल स्पर्धेसाठी आपण चांगल्या दर्जाचे म्हणजे टॅप जाणारे चेंडू वापरले होते. परंतु एमपीएल साठी आपण नक्कीच कमी टॅप होणारे चेंडू वापरले गेलेत. आणि इथे मात्र 1 धाव घेतली जाते या चेंडूवरती. पहिल्या षटकाकडे संघाची धावसंख्या होते बिनबाद 19 धावा. अजिंक्य भुते नक्कीच काहीतरी भुतेवाडीतून घेऊन येताना दिसलाय कारण चेंडू नक्कीच सीमारेषेच्या बाहेर पडताना दिसत होता. कारण सूरज भुते नक्कीच इथे उठवून आले असतील आणि माईकची धुरा सांभाळतील. चालू असलेला सामना आपण इथे मैदानावरती पाहतोय. रुद्र स्पोर्ट आणि त्यांच्या विरोधात खेळताना पाहायला मिळतोय जय भैरी भुतेवाडी संघ. बोनसवर असेल सुमित कुळये, गोलंदाजी मार्फत स्ट्राईकला असेल ओमकार, एक घातक फलंदाज लेफ्ट हँड. या पंचक्रोशीमध्ये विचार केला तर पहिला चेंडू इथे वाईट म्हणजेच काय +2 होणार. या चेंडूवरती पुन्हा एकदा सुंदर फटका तोरा खाली जाणारा चेंडू बॅटची कडा लागून निर्धाव चेंडू सांगता होताना पाहायला मिळते. धावसंख्या 21. जय भैरीला सुद्धा हा सामना इथे जिंकणं खूप महत्वाचं असेल. या स्पर्धेमध्ये जर आपलं स्थान टिकवायचं असेल तर पुन्हा एकदा सुंदर चेंडू. सुमित कुळये चांगला गोलंदाज आहे. मालगुण गावामध्ये बिलॉंग करतो. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका. 1 धाव. बोनस षटक इथे प्रगतीपथावर असताना आतापर्यंत षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू. हलक्या गतीचे चेंडू इथे वापरले जात आहेत वारंवार. इथे ओमकार याला अजून शांत ठेवलंय. परंतु ओमकार हा असा खेळाडू आहे तो किती वेळ या मैदानामध्ये शांत राहतोय कारण त्याच्याकडे सुद्धा चांगले फटक्याची क्षमता पाहायला मिळेल. पुन्हा एकदा सुमित. आता मात्र यशस्वी गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा वाईट चेंडू. 1 अतिरिक्त धाव. धावसंख्या
25 होताना पाहायला मिळते. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना ओमी. आता मात्र सुंदर फटका स्वतः पलत्रूमध्ये इथे फील्ड करताना पाहायला मिळतोय. चांगली उंची आहे, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. बोनसवर दुसरा षटक चालू आहे. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू सांगता होताना पाहायला मिळते. 2 षटक संपतायत. 2 षटकानंतर धावसंख्या 25 धावा. आता मात्र तिसरं षटक घेऊन योगेश पाहायला मिळतोय. विचार केला योगेश याचा तर खूप वर्षाचा अनुभव असेल आणि फिरकीचा जादूगार म्हणून या पंचक्रोशीनं ज्याला ओळखलं जातं तोच योगेश तळवी. गोलंदाजी मार पुन्हा एकदा 9 चेंडू आणि या 4 धावा. 9 चेंडू आणि 4 धावा. आता मात्र सुंदर फटका मारलाय. अजिंक्य चांगल्या प्रकारे ते फलंदाजी करताना पाहायला मिळतोय. जयवैरी संघाचा विचार केला तर आयकॉन म्हणून खेळताना पाहायला मिळतोय. संघ मालक म्हणून जी भूमिका इथे विजय निगम यांनी पार पडले तोच अजिंक्य. आता मात्र पुन्हा एकदा पंचांचे दोन्ही हात समांतर पाहायला मिळत आहेत. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका. 4 धावांसाठी कार्पेट शॉट खेळला इथे. अजिंक्यने ओळखलंय पहिल्या षटकापासून ज्या प्रकारे फलंदाजी करतोय ना मित्रांनो, खरोखर सुंदर फलंदाजी त्याच्या बॅटमधून पाहायला मिळते. पूर्णपणे बॉल आणि मैदान हे ओळखून खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुंदर फटका ओळखलं, बॅकफुटला गेला. तदनंतर मात्र इथे पंच केला 2 धावेसाठी. या 2 धावेने धावसंख्येमध्ये भर पडले गेले. धावसंख्या झाले 37 धावा. आता मात्र सुंदर धावसंख्या पाहायला मिळते. पुन्हा एकदा सुंदर फटका. शुभम तिथे सुंदर क्षेत्ररक्षण करतोय. पाहिलं तर आपण एक ग्रामपंचायत खेळताना आपण सगळे आपल्या गावासाठी खेळत असतो, परंतु इथे या लीग स्पर्धेमध्ये प्रत्येक जण आपल्या संघासाठी खेळताना पाहायला मिळतोय. प्रत्येक जण आपल्या सुंदर प्रकारे योगदान देताना पाहायला मिळतोय. आता मात्र पुन्हा एकदा बॅकफुट पंच पाहायला मिळतोय अजिंक्यच्या मार्फत 4 धाव्यांसाठी. 41 धावा प्रगतीवर असताना पुन्हा एकदा सुंदर फटका आणि ते पाहूया पंचांचा निर्णय काय येतो आणि यष्टीची सुंदर गोलंदाजी. धावसंख्या 41 होताना पाहायला मिळतोय. अजिंक्य जो चांगल्या प्रकारे फलंदाजी करत होता. पहिल्या षटकामध्ये सुद्धा 19 धावा ज्या अजिंक्यने कुठल्या होत्या तोच अजिंक्यचा बाद होताना पाहायला मिळतोय. आता मात्र स्ट्राईकला सोहम भुते असेल, लेफ्ट हँड फलंदाज. उमेची मध्ये आपण इथे कॉमेंट्री बॉक्स मध्ये सोहम येतोय, लेफ्ट हँड फलंदाज आहे. लेफ्ट हँड फलंदाज आपण क्रिकेटच्या पटला थोडे घातक प्रकारे ते पाहायला मिळतं. आता मात्र पुन्हा एकदा बॅकफुट पंच मारायचा होता. चेंडू निर्धाव जातोय. 3 षटक संपतायत. 3 षटकानंतर धावसंख्या 41 होताना पाहायला मिळते. आता मात्र शेवटचं षटक असेल. या शेवटच्या षटकामध्ये पाहूया किती धावा निर्माण केल्या जात आहेत. वैयक्तिक पहिलं सांघिक 4थं षटक घेऊन सागर पाहायला मिळतोय. सागर गणबरे गोलंदाजी मार्फत स्ट्राईकला असेल. ओमकार केदार. पाहूया ओमकारच्या मधून कोणते फटके येतं पाहायला येतात. पंचांनी ती नो दिलाय. नो चेंडू आणि 2 धावा. पुन्हा एकदा 9 चेंडू आणि या 4 धावा. 2 अतिरिक्त धावा इथे थोडा प्रेशर मध्ये गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. कारण पहिल्या दिवसाचा विचार केला तर सागर याच्या मार्फत चांगली गोलंदाजी केली गेली होती. तो सागर कुठेतरी इथे 2 चेंडू अतिरिक्त त्यांना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुंदर चेंडू. धावा संख्या 50 इथे अर्धशतक फलकावर पाहायला मिळतोय जयभैरी भुतेवाडी संघाचं. जयभैरी भुतेवाडी संघाला सुद्धा हा सामना जिंकणं खूप महत्वाचं आहे. कारण रुद्र स्पोर्ट्स संघ 3 मॅच इथे विजयी होताना पाहायला मिळतोय. लेग बाय स्वरूपात इथे 1 धाव पाहायला मिळते. आता मात्र सुंदर गोलंदाजी. थोडे हलक्या गतीचे चेंडू इथे वारंवार यूज केले जात आहेत. पुन्हा एकदा सुंदर फटका होता, मारायचा होता, परंतु इथे वारंवार
ओमकारला इथे शांत ठेवताना पाहायला मिळतोय रुद्र स्पोर्ट संघ. कारण ओमकारला इथे जेवढं शांत ठेवाल तेवढा तुमचा स्कोर इथे कमी होईल. पुन्हा एकदा पुन्हा एकदा एक धाव. त्या एका धावाने धावसंख्येत भर पडली जाते. धावसंख्या 52 धावा. शेवटचं षटक चालू आहे. षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. पाहूया या उरलेल्या काही चेंडूंमध्ये कशा प्रकारे ते फलंदाजी केली जाते जयभैरी भुतेवाडी संघाकडून. पुन्हा एकदा सागर गोलंदाजी मार्फत स्ट्राईकला असेल. ओमी पुन्हा एकदा अतिरिक्त चेंडू. चेंडू वाईट जातोय. 53 धावा झाल्यात. आताचा डेट चेंडू पंच. डेट चेंडू. शेवटचं षटक चालू आहे. सागर याचं स्ट्राईकला ओमकार असेल. आता मात्र सुंदर फटका. थोडा इथे मिसफिल्ड होते. तुम्ही त्याच्याकडून 4 धाव्यांसाठी. शेवटचं षटक चालू असताना जयभैरी भुतेवाडी संघ 57 धावापर्यंत ते मजल मारले. पुढील चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका 4 धाव्यांसाठी. आता मात्र ओमकार चांगल्या प्रकारे फटकेबाजी करताना पाहायला मिळतोय. पुढील चेंडू. 61 धावा झाल्यात. होऊया आता मात्र पुन्हा एकदा फटका मारला झेल खाली. पण सुंदर क्षेत्ररक्षण ते पाहायला मिळतंय रोशन याच्याकडून. 4 षटक संपल्या. 4 षटकानंतर धाव संख्या 61 धावा आणि 62 धावांचे इथे आव्हान ठेवले गेले. 24 चेंडू 62 धावा समीकरण असेल या सामन्यामध्ये. चला पंच पॅनल डिझाय. 65 धावांचे ते आव्हान ठेवले गेले रुद्र स्पोर्ट संघासमोर. आपले 2 फलंदाज पाठवायचे रुद्र स्पोर्ट संघ. कारण आजचा हा शेवटचा दिवस आहे. याच्यासाठी केला होता अट्टास. शेवटचा दिवस गोड व्हावा. चला पंच पॅनल सामन्याला सुरुवात होऊन दे. स्ट्राईकला पाहायला मिळतोय सुमित. नॉन स्ट्राईकला रोशन. पहिला षटक घेऊन मयुरेश देवरुखकर.
आपण एक प्लेयर ऍडजस्ट करून दिला गेलाय. विजय निगम आपल्याला या संघामध्ये खेळताना दिसेल. एक खेळाडू शॉट असल्या कारणाने चला जाऊया मैदानाच्या दिशेने. पहिलं षटक घेऊन इथे मयुरेश पाहायला मिळतोय. 62 धावांचा पाठलाग करताना प्रथमतः स्ट्राईकला असेल सुमित कुळगे. पाहूया कशा प्रकारे पुन्हा एकदा 4 धावा. 4 धाव्या पहिल्या चेंडूवरती. या 4 धाव्याने धावसंख्येचा श्री गणेशा केला जातोय. धावसंख्या 4 होताना पाहायला मिळते. पहिलं षटक 65 धावांचा पाठलाग करताना मयुरेश देवरुकर गोलंदाजी मार्फत पाहायला मिळतोय. स्ट्राईकला असेल सुमित. रुद्रस्फोट संघाचा सुमित. आता मात्र सुंदर बॅकफूट पंच करायचा होता. प्रयत्न इथे फसलाय. कारण इथे चेंडू पाहिले तर आपण निवियाचे चेंडू इथे वापरले जात आहेत. थोडे पंच होताना थोडा जोरात करायला लागतोय. ज्या प्रकारे अजिंक्य याने फलंदाजी केली होती. आता मात्र यू मिस आय डेफिनेटली हिट. इथे यष्ट्या उद्ध्वस्त केल्या गेल्यात सुमित याच्या. मयुरेश देवकर ऑन फायर होताना पाहायला मिळतोय. 2 चेंडू थोडे हलका गतीचे वापरले होते. तदनंतर मात्र तिसरा चेंडू थोडा पुढे टाकला आणि इथे यष्ट्यांचा वेध घेताना पाहायला मिळाला. सुमित सारखा एक चांगला फलंदाज बाद होताना पाहायला मिळतोय. जो ऍज अ आयकॉन म्हणून या संघामध्ये खेळताना पाहायला मिळत होता सुमित. आता मात्र सुमित बाद झाल्यानंतर इथे शुभम पाहायला मिळतोय. शुभम चौगुले. होया पुढील चेंडू. आता मात्र इथे कार्पेट शॉट खेळला गेलाय. सुंदर फटका 4 धाव्यांसाठी आलेला. इथे धावसंख्येचा वैयक्तिक धावसंख्येचा श्री गणेशा शुभम याच्या मार्फत पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा महेश 62 धावांचा पाठलाग करत असताना पहिलं षटक इथे प्रगतीवर असताना पाहायला मिळतंय. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका 4 धाव्यांसाठी. धावसंख्या 12 होताना पाहायला मिळते. सुमित बाद झाल्यानंतर सुद्धा कोणत्याही प्रकारचे इथे प्रेशर न घेता ज्या प्रकारे फलंदाजी करतोय खरोखर कौतुक करावं लागेल या शुभम याचं. पुढील चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू. षटक संपतंय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या 12 धावा. एक गडी बाद 12. सुमित सारखा एक चांगला गडी जो ऍज अ आयकॉन म्हणून या संघामध्ये खेळत होता तो कुठेतरी बाद होताना पाहायला मिळाला. तदनंतर मात्र शुभम चांगल्या प्रकारची फटकेबाजी करताना पाहायला मिळतोय. आतापर्यंत पहिल्या षटकाचा खेळ इथे संपन्न झालाय. तदनंतर मात्र धावसंख्या 12 होताना पाहायला मिळते. आता मात्र एक महत्वाचं षटक या स्पर्धेतील पाहायला मिळतं. या इनिंग मधील पाहायला मिळतंय जे बोनस षटक म्हणून जे ओळखलं जातं या स्पर्धेमध्ये. जीपीएल पासून हा बोनस षटकाचा जो नियम लागलाय तो या एमपीएल मध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. अजिंक्य चांगल्या प्रकारचे चेंडू इथे मैदानावरून फिरवण्यामध्ये ज्याची ओळख आहे तोच अजिंक्य पाहायला मिळतोय. निवेंडी इथे स्पर्धा झाल्या होत्या त्यामध्ये मालिकावीर म्हणून ज्याने किताब जो घेतला होता तोच अजिंक्य या एमपीएल मध्ये जयभैरी भुतोडी संघाकडून पाहायला मिळतोय. आता मात्र नो चेंडू आणि +1 अशा 2 धावा म्हणजेच काय बोनसमुळे ह्या धावा 2+2 म्हणजे 4 धावा ऍड होतील आपल्या धावसंख्येमध्ये. धावसंख्या 16 होताना पाहायला मिळते. बोनस षटक. पुढील चेंडू अजिंक्यचा बोनस षटकसाठी स्ट्राईकला रोशन असेल. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू हाताळला होता. सन्मान दिलाय. नक्कीच रोशनच्या मनात असेल चांगल्या चेंडूवरती सन्मान आणि येणाऱ्या चेंडूवरती ते प्रहार करायचा. पुन्हा एकदा सुंदर चेंडू. लेग ब्रेक चेंडू इथे हाताळताना पाहायला मिळतोय. पहिला चेंडू इथे वाईट आल्यानंतर मात्र आता मात्र पुढील 2 चेंडू चांगल्या प्रकारे पाहायला मिळतो. आता मात्र पुन्हा एकदा थोडी उसळी घेणारा चेंडू निर्धाव जाताना पाहायला मिळतोय. सलग 3 चेंडू या बोनस षटकामध्ये निर्धाव जाताना पाहायला मिळतात अजिंक्यच्या मार्फत. नक्कीच सर्व जयभैरी संघाच्या समर्थक संघ मालक यांच्याकडे थोडी खुशीचं वातावरण असेल. कारण बोनस षटक या षटकामध्ये आपण जेवढा धावा कराल तेवढा धावा डबल असतात. परंतु इथे सुंदर प्रकारची गोलंदाजी अजिंक्य याच्या मार्फत पाहायला मिळते. आता मात्र पुन्हा एकदा नो चेंडू +1 म्हणजेच काय बोनस धावा 2+2 इथे नक्कीच आढळताना पाहायला मिळते. धावसंख्या 20. 65 धावांचा पाठलाग करायचा आहे.
पुढील चेंडू अजिंक्य याचा स्ट्राईकला रोशन असेल. सुंदर षटक, तितकी सुंदर क्षेत्ररक्षणाची जोड पाहायला मिळते. प्रतीक भुते क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतोय. रोशन सुद्धा एक चांगला फलंदाज आहे. चांगली फटकेबाजी रोशनच्या मार्फत पाहायला मिळते. आता मात्र पुन्हा एकदा 2 धावा, 2+2 अशा 4 धावा ऍड होतील. धाव संख्या 24 होताना पाहायला मिळते. बोनस षटक चालू असताना धाव संख्या 24. पुन्हा एकदा 9 चेंडू +1 अशा 2 धावा, म्हणजेच काय पुन्हा एकदा 2+2 धाव संख्या 28 होताना पाहायला मिळते. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना धाव संख्या 28. पाहूया आता मात्र पंचांकडून इथे कोणता निर्णय घेतला जातोय. सुंदर क्षेत्ररक्षण येथे ओमकार याच्या मार्फत पाहायला मिळतंय. वारंवार इथे चांगलं क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतोय ओमकार. पाहूया पंचांकडून इथे कोणता डिसिजन घेतला जातोय. नक्कीच 9 चेंडू, एकच धाव असेल, म्हणजेच काही धाव डबल होताना पाहायला मिळते. 30 धावा झाल्यात आतापर्यंत. पाहूया जर एखादी इथे विकेट आली तर नक्कीच 5 धावा मायनस होताना पाहायला मिळते. नाही तर एखादा चौकार आला किंवा एखादी रन आली तर नक्कीच धावा डबल होताना पाहायला मिळतील. असं एक गोल्डन षटक इथे अजिंक्य हाताळताना पाहायला मिळतोय. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू, षटक संपतंय. धाव संख्या 30 धावा. आता मात्र 12 चेंडू आणि 32 धावा समीकरण असेल. 12 चेंडू 32 धावा. बारा चेंडू 32 धावा. गोलंदाजी मार्फत असेल शर्विल भुते. शर्विल गोलंदाजी मार्फत पाहायला मिळतोय. तिसरं षटक स्ट्राईकला शुभम असेल. आता मात्र 9 आणि थोडी मिसफीड होताना पाहायला मिळते ओमकाराच्या कडून. 35 धावा. आता मात्र थोडं समीकरण बदलताना पाहायला मिळते. 12 चेंडू 27 धावा असं समी हो आता 9 चेंडू +4 धावा. आता मात्र समीकरण इथे बदलताना पाहायला मिळते. 12 चेंडू 22 धावा. कारण शुभमला माहिती आहे जर आपण आज संघ विजयी झालो तर नक्कीच आपण इथे क्वालिफाय राऊंड मध्ये खेळताना पाहायला मिळेल जो चौथा संघ आपल्याला भेटेल सेमीफायनल मध्ये प्रवेश करणारा. आणि जर इथे जयभैरी संघ विजयी झाला तर मात्र इथे पुन्हा एकदा थोड्या राऊंड वळताना पाहायला मिळतील. थोडा मॅच आपल्याला जास्त खेळताना पाहायला मिळतील हे दोन्ही संघ. आता मात्र शर्विल पुन्हा एकदा पुया कमबॅक करतो का, आणि एक युवा गोलंदाज आहे याच्यामध्ये तुझा क्षमता आहे चांगल्या प्रकारचे चेंडू हाताळण्याची. आता मात्र पुन्हा एकदा अतिरिक्त चेंडू, वाईट चेंडू पाहायला मिळतोय. धाव संख्या 41. 12 चेंडू 21 धावा समीकरण या स्पर्धेमध्ये. आता मात्र फुल टॉस चेंडू, निर्धाव चेंडू जाताना पाहायला मिळतोय. 11 चेंडू 21 धावा असं समीकरण असेल. आता मात्र शर्विलाची गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षणाची साथ याच्यावरच इथे जयभैरी भुतेवाडी संघाचं भवितव्य निर्भय असेल. परंतु शुभम ज्या प्रकारे फलंदाजी करतोय त्या प्रकारे मात्र इथे नक्कीच आपल्या संघाला इथे विजयीपर्यंत नेऊ शकतो. आता मात्र सलग दुसरा चेंडू निर्धावताना पाहायला मिळतोय. 10 चेंडू 21 धावा समीकरण असेल. 10 चेंडू 21 धावा. 2 चेंडू अतिरिक्त टाकले होते तदनंतर मात्र चांगल्या प्रकारचं कमबॅक इथे पाहायला मिळतंय.
चरबिल याच्या मार्फत पुढील चेंडू चरबिल याचा सामना करेल शुभम. आता मात्र सुंदर फटका 4 धाव्यांसाठी. 45 धावा इथे पाहायला मिळते. 17 धावांची अजूनही गरज आहे जिंकण्यासाठी. पुढील चेंडू चांगला चेंडू इथे बॅकफुट पंच पाहायला मिळतोय शुभम याच्या मार्फत. धावा संख्या 47 होताना पाहायला मिळते. 62 धावांचा पाठलाग करताना धावा संख्या 47. 8 चेंडू आणि 15 धावा असं समीकरण असेल अजूनही या सामन्यामध्ये. पाहूया कोणता संघ इथे क्वालिफाय राऊंड खेळताना पाहायला मिळतोय, सेमीफायनल सामना खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुंदर चेंडू पुढील चेंडू शर्विल याचा सामना करेल शुभम. एक धाव येते. धाव संख्या 49. 6 चेंडू आणि 13 धावा. सहा चेंडू 13 धावा. स्ट्राईकला रोशन पाहायला मिळतोय. पाहूया रोशन कशा प्रकारे फलंदाजी करतोय. सोहम शेवटचा षटक घेऊन 6 चेंडू 13 धावा. पूर्णपणे जयभैरी संघाचं भवितव्य या षटकामध्ये पाहायला मिळतंय. आता मात्र सुंदर चेंडू. रस्त्यावरती ज्यांनी वाहन लावले त्यांना विनंती करतोय आपण एका साईडला पार्क करून घ्यायचे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना इथे कोणत्या प्रकारचा अडथळा होणार नाही, आपण इथे याची दक्षता घ्यायची आहे. सर्व विनंती करतोय रसिकांना. तर मात्र पुन्हा एकदा वाईट चेंडू. 50 धावा इथे पाहायला मिळतात. आता मात्र 12 धावांची गरज आहे. 5 चेंडू 12 धावा असं समीकरण असेल या स्पर्धेमध्ये. लाईनमन लक्ष द्यायचंय. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. 4 चेंडू 11 धावांची गरज असेल इथे. स्ट्राईकला असेल सोमच्या गोलंदाजीवरती शुभम, ज्याने अगोदरच्या षटकामध्ये चांगली फलंदाजी केली होती, ते मात्र गणित येऊन ठेपलंय. 3 चेंडू 11 धावांची गरज विजयासाठी. नक्कीच गोपाळकृष्ण मालगुण आणि तन्मय स्पोर्ट नक्कीच हा विचार करत असतील की इथे रुद्रा स्पोर्ट्स संघ नक्कीच पराजयाच्या छायेला जाताना दिसून दे. इथे मात्र गणित येऊन ठेपलंय पुन्हा एकदा. 2 चेंडू 11 धावांचे समीकरण. विक्रांत सावंत आणि निनाद सुर्वे नक्कीच इथे आनंदी असतील, कारण नक्कीच डबल चान्स खेळताना दिसतील, कारण इथे जर का रुद्रा स्पोर्ट्स संघ पराजित झाला तर. इथे मात्र अतिरिक्त चेंडू हाताळला जातोय. 2 चेंडू 10 धावांची गरज विजयासाठी. सूरज 2 चेंडू 10 धावा असं समीकरण असेल. पाहूया इथे एखादा एक्स्ट्रा चेंडू येतो का आणि इथे रुद्र स्पोर्टच्या खात्यामध्ये खुशी येते का. परंतु पुन्हा एकदा वाईट चेंडू अतिरिक्त धाव. आता मात्र समीकरण असेल 2 चेंडू आणि 9 धावा. 2 चेंडू आणि 9 धावा.
चला एक चेंडू 5 धावांची गरज. नक्कीच प्रेक्षकांच्या माहितीसाठी चौकार आला तर मात्र सुपर ओव्हरच्या दिशेने सामना जाताना दिसेल. इथे मात्र गणित येऊन टेपलं. एक चेंडू 4 धावांची गरज विजयासाठी. उपकार. एक चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. सामना रोमांचमध्ये आहे. एक चेंडू कोणती रणनीती इथे आखली जाणार. एक चेंडू वरती 4 रनची आवश्यकता. असा टाकला चेंडू वाईट बॉल. कहाणीमध्ये ट्विस्ट यावी दाखल केला जातोय. अजूनही सामना जिंकण्यासाठी एक चेंडू वरती 3 धावांची आवश्यकता आहे. मोहे गोलंदाजाने केलंय जयभैरी भुतेवाडी संघाचं. चिंगटमाग डमडम केला जाणार. येणारा चेंडू असणार आहे. एक चेंडू 3 रनची आवश्यकता. गोलंदाज सोहमचा नेक्स्ट बॉल. पुढे एकदा वाईट वाईट वाईट. सलग तिसरा इथे वाईट बॉल आहे. आणि सामना जिंकण्यासाठी 2 धावांची आवश्यकता आहे. चेंडू किती शिल्लक राहिला. एक चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. वॉट मॅच. पैसा वसूल. अतिशय रामा रे रामा. हा झाला क्रिकेटचा असली ड्रामा. एक चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 2 रनची आवश्यकता आहे. या 2 रनची किंमत खूप काही मोजली जाणार आहे. जयभैरी भुतेवाडी संघ हा सामना जिंकणार का. एक चेंडू वरती 2 धावांची आवश्यकता आहे. येणारा चेंडू इथे ठरणार का घातक. फलंदाजी बार करून शुभम इथे दाखल झालाय. एक चेंडू 2 रनची आवश्यकता. पुढे एकदा वाईट बॉल. हे प्रभु हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी. हे क्या हुआ. एक चेंडू आणि 1 रनची आवश्यकता. सामना गोलंदाजाने अक्षरशः लावली ही ते वाट. एक चेंडू आणि 1 रनची आवश्यकता आहे. 2 चेंडू आणि 11 रन पाहिजे होते. गोलंदाजाने अक्षरशः खराब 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 गोलंदाजी. पण काही घडू शकतं. एक चेंडू 1 रनची आवश्यकता असताना गोलंदाज सोहम यावी सज्ज झाला असेल. टाकलेला चेंडू 2 धावांसाठी. रुद्र स्पोर्ट संघ इथे ठरलाय विजय. दमखम दाखवलेला विजय रुद्र स्पोर्ट.